कोकणातली खाद्य संस्कृती म्हटलं की शाकाहारी खूप छान लागतं बरं का. त्यामुळे आज आपण बनवणार आहोत कोकणातली शाकाहारी थाळी. वेळ न घालवता तयारीला लागूया. कोकणी शाकाहारी थाळी करण्यासाठी पहिला पदार्थ जो आहे ना तो गोडाचा म्हणजेच मुगाचं कढण. मुगाची डाळ घेतली आहे 1/2 किलो. ती छान नुसती ड्राय रोस्ट करून घेतलेली आहे. मी इथे कुकरचं एक भांडं घेतोय. त्याच्यामध्ये ही 1/2 किलो भाजलेली डाळ, त्याच्यामध्ये पाणी घालायचंय बुडेल इतपत. कुकरला आपल्याला 4 शिट्ट्या घेऊन ही शिजवून घ्यायची आहे. आता आपण दुसरा पदार्थ करणार आहोत जिऱ्याचं वरण. त्यासाठी मी काय केलंय, इथे तूर डाळ घेतलेली आहे 1 बाउल, जी मी भिजवून घेतलेली आहे अर्धा तास. ती छान फुलली की आपल्याला दुसरं जे आपण भांडं घेतलेलं आहे कुकरचं त्याच्यात घालायची आहे. 3 ते 4 मिरच्या कापून घेतल्यात त्या ह्याच्यात घालायच्या आहेत. कढीपत्त्याची पानं एक 8-10 छान चुरून फक्त घालायची आहेत त्याच्यामध्ये. जिरं घेतोय आपण 1 चमचा. पाणी घेऊया. तेल घ्यायचं आहे 1 चमचा आणि आता 4 शिट्ट्या घेऊन आपण हे शिजवून घेऊया. दोन्ही डाळी आपण शिजत ठेवलेल्या आहेत. 4 शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट पाहायची आहे. तोपर्यंत काय करायचं आहे, आपल्याला पावट्याचा भात करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे 2 चमचे. साधारण 10-12 काळी मिरी घ्यायची आहेत. हे आपल्याला ह्याच्यामध्ये कुटून घ्यायचं आहे चांगलं. हे आपल्याला असं खडबडीतच कुटून घ्यायचं आहे, पूर्ण पूड करायची नाही आहे. आता आपल्याला तेल 2 चमचे. आता आपण हा जो कुटलेला आहे जिरं आणि काळी मिरी ते आपण फोडणीला घालायचं आहे 2 चमचे. दालचिनीचा 1 तुकडा. तमालपत्र मी 2 फक्त मध्ये चिरून घेतलेले आहेत. मोहरी 1 चमचा. आलं 1 चमचा घालायचं आहे. कढीपत्त्याची पानं एक 8 ते 10. मिरच्या एक 3 ते 4 मी फक्त मध्ये चिरलेल्या आहेत. थोडंसं परतून घेऊया. त्याच्यावर जाईल 1/2 चमचा हिंग. मी इथे पावट्याचे दाणे घेतलेले आहेत. व्यवस्थित त्याचे दाणे काढायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. आता त्याच्यावर जाईल हळद 1/2 चमचा. मी इथे गोडा मसाला घेतलेला आहे 1 चमचा. सुकं खोबरं आहे किसलेलं, ते आपण 2 चमचे घालायचे. पुन्हा परतून घेऊया. त्याच्यामध्ये जाईल तांदूळ. मी इथे लचकारी तांदूळ घेतलेला आहे आणि अगदी थोडा वेळ फक्त भिजायचं आहे. यात जाईल चवीनुसार मीठ. मी इथे गूळ किसून घेतलेला आहे, साधारण चमचाभर घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी. चांगलं परतून घेऊया. यात जाईल पाणी. आणि ह्या झाकण ठेवूया आणि वाफेवरती शिजवून घेऊया. चार शिट्ट्या झाल्यात. मी गॅस बंद केलेला आहे. थंड व्हायची वाट पाहायची आहे. एका बाजूला आपला पावट्याचा भात शिजतोय. तोंडलीची भाजी आता आपण करायची आहे. आता आपल्याला तेल घ्यायचं आहे. राई 1 चमचा. जिरं 1 चमचा. कढीपत्त्याची पानं 7-8. मिरच्या घेतल्यात मी इकडे 4 ते 5. आलं किसून घेतलंय 1 चमचा घालायचं आहे. मी इथे तोंडली घेतली आहे 1/2 किलो, चिरून घेतलेली आहे 4 भागांमध्ये. परतून घ्यायची आहे. चांगलं परतून घेतलं की आपल्याला त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे 1/2 चमचा. हळद 1/2 चमचा. मी इथे गोडा मसाला घेतलाय तो 1 चमचा घ्यायचा आहे. गूळ घेतलाय किसून तो आपल्याला 1 चमचा घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ. मी इथे खवणलेलं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं, ते आपल्याला घालायचं आहे. बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर. परतून घेऊया. थोडंसं आपण त्याच्यात पाणी घालायचं आहे अगदी नावाला. लीड ठेवूया आणि मंद आचेवरती एक 5 ते 10 मिनिटं शिजवून घेऊया. भात बघूया झालाय का. परफेक्ट.
एका बाजूला हे सगळं होतच आहे, तोपर्यंत झटपट होणारी आपण केळ्याची कोशिंबीर करून घेऊया. 1 वाटी दही आहे, हे आपण एका मिक्सिंग बोलमध्ये घालायचं आहे. मी इथे राईचं दळ घेतलेलं आहे, ती पाव चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि हे व्यवस्थित आता फेटून घेऊया. दह्याचा थोडा आंबट गोडपणा आणि राईचा छान असा तो तुरटपणा जेव्हा ह्या दह्यामध्ये उतरतो तेव्हा लाजवाब ही कोशिंबीर लागते. आपल्याला ही केळी घ्यायची आहेत. मी खास ही स्पेशली केळी गावची आहेत. ती हाताने व्यवस्थित आपल्याला कुस्करून घ्यायची आहेत. म्हणजे काय होतं, त्याचा मसाला जो आहे राईचा तो पूर्ण त्याला लागतो. आता आपल्याला घ्यायची आहे साखर 1 चमचा, मीठ अगदी थोडंसं, ओलं खोबरं आपल्या आवडीनुसार, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर. मिक्स करूया. केळ्याची कोशिंबीर झालेली आहे. भातही शिजलेला आहे. गॅस बंद करूया आणि आता बघायचं आहे भाजी झाली आहे की नाही ते. गॅस बंद करूया. आता आपल्याला करायचं आहे जिऱ्याचं वरण आणि मुगाचं कढण. ते 2 पदार्थ आपण करायला घेऊया. पहिल्यांदा मुगाचं कढण करायचं आहे. मी कुकर उघडून घेतो. मूग डाळीचं आपण जे शिजवून घेतलेलं आहे ते डायरेक्ट आपल्याला आपण इथे एक भांडं घेतलं आहे, त्याच्यात घालायची आहे. गॅस ऑन करूया. इथे मी 1 चमचा साजूक तूप घेतलं आहे, त्याच्यात घालायचं. मी इथे गूळ घेतला आहे, 1 वाटी आहे, किसून घेतलेलं आहे. हे आपण आता बाजूला शिजवत ठेवूया मंद आचेवरती आणि जिऱ्याच्या वरणाची आपण तयारी करून घेऊया. तेल घ्यायचं आहे 1 चमचा, मोहरी, थोडंसं नावाला जिरं, कारण आपण डाळीमध्ये शिजताना जिरं घातलं होतं, मिरची 1 मोठी, 4-5 कढीपत्त्याची पानं, थोडंसं नावाला आलं, हिंग पाव चमचा हळद. आणि आता जी आपण डाळ घेतलेली आहे छान अशी मोडायची आणि याच्यात फोडणीला द्यायची. लीड ठेवूया आणि 2 मिनटं ही छान जी फोडणी आहे ती डाळीला लागेपर्यंत आपण लीड ठेवून द्यायचं आहे. फोडणी मस्त एकदा त्याला लागली की लीड काढायचं. आता आपण त्याला ढवळून घेऊया. चांगलं ढवळून घेतलं की मध्येच आपण कढण इथे ठेवलेलं आहे तेही बघायचं आहे, तर खालती ते लागतं. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, चवीनुसार मीठ, खवणलेलं ओलं खोबरं घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर. ह्याच भांड्यात थोडंसं पाणी घालायचं, आपण ह्या डाळीमध्ये मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा लीड ठेवून एक 4-5 मिनटं आपण ही डाळ शिजवून घेऊया. कढण मस्त घट्ट होत चाललंय. ह्याच पॉइंटला आपल्याला त्याच्यामध्ये मी ते जायफळ घेतलंय, अगदी थोडं, खूप जास्त नाही घालायचं. वेलची पूड 1 पाव चमचा, त्याला एक छान स्वाद येतो. याच्यामध्ये येतील काजूचे तुकडे, इथे मनुका घेतलेत. पुन्हा एकदा एकत्र करूया. हे सगळं झालेलं आहे. ह्या पॉइंटला गॅस बंद करायचा, एक 5 मिनटं थांबायचं आणि थोडंसं हे थंड झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे नारळाचं दूध. हे आपण थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये नारळाचं दूध घालणार आहोत. मिक्स करूया. मुगाचा कढणही झालेला आहे. एका बाजूला आपण डाळ जी शिजवत ठेवली होती तीही झालेली आहे. गॅस बंद करूया आणि आता आपण सगळे पदार्थ जे झालेले आहेत ते सर्व करून घेऊया.
कोकणी थाळी तयार आहे, पण ह्या कोणत्याही पदार्थांमध्ये आपण कांदा किंवा लसूण वापरला नसल्यामुळे हे आपण नैवेद्याचं पान म्हणूनही करू शकतो. त्यामुळे जरूर हे नैवेद्याचं पान करून पहा आणि आम्हाला मात्र कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.